तर नमस्कार मित्रांनो, आपल्या कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आत्ता रोप पेरतो. त्या दिवशी एक कोपरं पेरला, पण तेव्हा पावसाची वाईट धांदल होती आणि आता नांगरताव. लावणी लावू की हां तर रोप पेरून जातलं. लावणी बिवणी लावू घे, होय ना रे. 2 दिवस 4 दिवस यावा. हां करतलो, येणार नाही तो एक तर बसलो की थंयच बसा. मग ओ पटेल झालो पेरून. नांगरू नाव पुरा केला. हरसो गेलो का एवढं वाकडो केलास कसे. होय तो ऑइल कार्बोरेटर मध्ये जाय. हां इथे एवढं ठेव, इथेच धरून काढायचं. हां बरोबर आहेस. हां का नांगर बरोबर आहे. जरा वाकडो होतो बघा, वाकडो जरा. लावणी घे, मग मी सांगते कसा करूचं. हे पाठवून दे. मागे स्टूल बांधून घेते तो तरव काढताना लागत ना. आणि पाठी लावणी लावताना फळी बांधा बेहता बांध काय का. आणि ते ह्याच्यात दाखवतात ते स्टूल बांधतात म्हणजे मध्ये बसायला. ते प्लास्टिकचं ते असतं ते बसून म्हणजे काढता येतं ना. तर मित्रांनो बघा ह्यो रुजानीलो हा आणि इकडे पेरूचा भात सारथीचा. या सारथी आणि या मोहिनी, या मोहिनीच भात आहे ना. होय होय मोहिनी हो. ह्या दोन काडी या दोनवली सारथी आणि मोहिनी. 2 काडी लावायचे. को ते पहिले आव्यान लावीत ना, आव्यान लावीत गावठी भाता तशी नाही. आता 1 काडी किंवा 2 काडी. हो. तर मित्रांनो हे बघा आमचा अपूर्व 15 वर्षांनी इलो डायरेक्ट शेतीत भात रोप पेरू उतारलो. आणि 15 वर्षांनी आम्ही त्याच्या ट्रॅक्टर हातात दिला. नाही तो पहिलं जोत दरी होतो. पिढ्याचे बैल बनवी आणि जोत दरी होतो असं वेदांती सांगा. आणि उजू करता त्या वाईट जरा. हां आता उजू होतो हळूहळू. होशी ना उजू, होशी ना. होय म्हणता तो बघा. हां ऐकेसो धर त्याका ट्रेनिंग द्यायचं काम चालू आहे. तकडे जाऊ दे, तकडे सरळ जाऊ दे, सरळ. हां हां त्याच्यात पुढे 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 पुढे
जाऊ दे आता आता फिरो तिला लक्षात तकडचो अर्धो आणि ह्यो अर्धो धरूचो वरो कसं शिकवताय वरो धरूचो आहे जाऊ दे तकडे हां पाडो बाहेर जाता आतल्या बाजू कोण एका चिखलात उजू करूया ना आणि नाना तिकडे त्याला ट्रेनिंग देतात कसं चालूच होतो तर तुम्ही पण यावा तर आता पेरून येता लावणी लावू घ्यावा तुम्ही सगळ्यांनी जेवढी व्हिडिओ बघतात त्यांनी लावणी लावू घ्यावा सगळ्यांनी पावसात मजा म्हणून सर्व पेरलेली सर्वात लोकांच्या उडी काय मारतं एक कोपरं नांगरल्यान सरसरावून वर्षा काय करता मनावर घेतल्या ना काय करू रान काढतंय म्हणता तर मित्रांनो पाऊस नाही त्यामुळे तरगो पेरून घेता आणि बाकीची उकळ बिकळ काढूची जरा ओऊर येत नाही मोठो त्यामुळे राहुला सगळा आधी तरगो 2 कोपरे पेरतोय पटकन तोपर्यंत बघूया पाऊस जर इलो तर बाकीची उकळ बिकळ घालून घेऊची हां हॅलो थांबव बंद कर थांबव बटन बंद कर बटन भारी नांगरतं काय करायचं राहू का आता आपल्या असो कोपरो नांगरूचो ना असो कोपरो नांगरूचो ना असो तो हे फुल धरायचं इकडे नांगरायचं राहणार कोणी आणि हय पकडताना ना आता ह्याच्यावर एक तास जाऊ काय ना तर सरळ घ्यायचा घेताना त्या टोकानेच घ्यायचा गोल पहिला अकडनं आणि अकडनं कमी करीत जायचा अकडेच नांगरलेल्यातनाच नांगरायचा तो हैराण झालो चष्म्यावर घाम येतो ना नाही सवय नाही ना पहिलंच 16 वर्ष 16 ही नाही एक वाढवल्यान वर्ष आधीच काकी वाढवल्याने आधी तो 10 किती 12 ना बसलो 12वी 3दा बसलो म्हणून 15 वर्षांनी एका पेरणी म्हणतात रे पेरून झाल्यावर महिनो लागतो एका येऊ महिन्याभराने ये तोपर्यंत सुट्टी टाक आणि ये लावणी लावू 1 महिना कुठे लागतो 20 दिवस ना हो 20 दिवस का काय लागायचं बोलले 15-20 दिवस लागतले 15 दिवस नाही 20 दिवसात लावायचो आम्ही जरा मोठं होत जागत काढला होता पुरा होय म्हणून चल ट्रॅक्टर घेऊया इकडे तर मित्रांनो पेरणी झालेली आहे पेरून आणि एकदा परत पुन्हा वरच्यावर नांगरूचा तर नांगरून घेऊया आधी यांका बिरकटी मारून ठेवायची राजा नाही एकदा आणलेलं आहे ना मंग्यातून पण हीच आणले ना
हे झाड आहे झाड आहे का होय ना हो. झाड आणि लांब लांबा किती रे का पूर्ण आहे म्हणजे म्हणून तुमका सांगते वापो करतय एका साईटीन या पट्टे एवढं भाग पेरलास ना एवढं मोहरी आणलं नाही वायची वायची पेरूया कावपुरती हे गॉगल बिगल लावून खाली कशी आली आधी उन्हाची हा चला चला घ्या सोडा तुम्ही आता ट्रॅक्टर सोडा ट्रॅक्टर सोडा जाऊ द्यायचं बरं का पुढे अरे उकळ करूची आई पुरी हे नांगरूच्या तशी आता ह्यो कसो नांगरून ठेवला उद्या आता हा उद्या मुंबई गेल्या काय सांगता बघ तू चलता घेऊन रानबी मांगरो घेऊचा ते असा देत म्हणून ठेवलंय मी ते आता उद्या हय नांगरले ना की ट्रॅक्टर घराक नेणार म्हणून तुका सांगय नांगर आता नांगरतस दोनदा कसला काम झाला असता आता भारीत मजा येता गावाक आता होय म्हणतलं तिकडे म्हणजे मुंबई गेलं काय ते गावी मराने माणशी त्या मुकेशने मला कामालाच लावलं 4 कोपरे नांगरायला लावले ती कुदळगी ती बघ काय काय नाही कोयता घेतलास गो तर मित्रांनो अशा प्रकारे आमचं तरव पेरून झालेलो पुरा तरव्याचा काम पुरा झाला आता उकळ काढूची भाताची पिशी घे नाही तर भाताचं नाव लक्षात राहायचं नाही लिहून ठेवू का या राजा ट्रॅक्टरवर कागद आणूच रवलं वालूच तर मित्रांनो भात वगैरे झाला पेरून आता उकळ काढूची ती आता पाऊस जरा लागा नाही आणखी मग उकळ काढूया लावणी लावू घ्यावा मात्र मजा म्हणून वाळात पाणी येईल पण थोडासाच अजून जास्त नाही असं अजून पाऊस मोठं लागत नाही त्यामुळे थोडासाच पाणी येईल चला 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 तयारी बियारी केल्याने वाटतं आई आपटल्या आधी आणि ते मग कुठे राहू होय आपल्या इथे बाबा बाधेकर होणार नाही तिथे झाड नाही तिथे साऊड येणार ना अशा ठिकाणी राहू. उज्ज्वला येणार आता तो आंबा आहे ना त्याच्याकडे कॅन दे त्याच्यावर नको हानी उद्या जाऊचं मुंबईच्या पोरग्यान नांगरल्यान 4 कोपरे नांगरल्यान मुंबईच्या पोरग्यान चौथं नांगरूक लावलो 15 वर्षांनी उतरलो तो मनात शेतीतच उतरलंय डायरेक्ट
भात पेते. चला तर मित्रांनो हयत थांबा या. हयत तरव पेरून झालेलो लावणी लावूक मात्र नक्की हवा. तरव झालो की मी तुमका फोन करतोय. हां फोन नाही करीत यावा डायरेक्ट तुम्ही. फक्त आधी फोन करून यावा बाबा तरव उद्या काढूक येता काढून ठेव. कसा गो. चला आणि हे आमच्याकडे चिंटू बंटू हे सगळे अकडे आहेत. त्यांना सोडूचे आहेत एकदा आणि त्यांची वाईट जरा माणसात धावपळीची आहेत. त्यांना सोडणार तशी वाईट जरा ती मस्तीखोर झालेली आहे ती बघा. बांधान सळर त्यांना सोडूचे आहेत. त्या विनूची वाट बघतोय. आणि मित्रांनो एक सांगायचं विसरलंय की आमचं नवीन चॅनल चालू केला मालवणी रायता. त्याका सबस्क्राईब करा चॅनलला. त्याच्यावर तुमका सगळे रेसिपी गमतील. तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर. पटापटा केलाच नसेल तर आधी करून घ्यावा पटकन. मालवणी रायता तर तो आमचं चॅनल आहे. त्याच्यावर तुमका सगळे रेसिपी दिसतील. आणि त्याच्यावर काय नाही फक्त रेसिपींसाठी ठेवलेलो होतो खास. तर त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावा. आणि ती बाजू घंटी आहे ती बेल आयकॉन त्याका ऑलवर क्लिक करा बस. नाही तर घंटा वाजू की सारशा परत ती राहुल इथं तशीच राहा काय रे.